श्री विश्वजीवन ग्रंथ अध्याय 29. ओम नमो भगवते आदिनाथाय. श्री गणेशाय नमः. श्री सद्गुरुनाथाय नमः. आदिनाथाय नमः. नमो नंगे स्वामी. जय जयाजी गुरुनाथा. नंगे स्वामिया भगवंता. जगी सर्व तुझीच सत्ता. कळेना भक्ती वीण. करता असुनी सर्व जगाचा. मी केले म्हणेना तुझी वाचा. अकर्तव्य मिरविसी साचा. धन्य देवा जगतपती. चराचरी भरला म्हणती. दिसेना लोकांती एकांती. मज मध्येही तुझीच शक्ती. कळे कृपे तुझी या. तुझेची असे हे जग सर्व. पाळीसी सत्ते नसे गर्व. भक्त सुखविण्या मनी भाव. धन्य नंगे स्वामी. असुनी न दिससी कोणा. भक्ता कळती तुझ्या खुणा. अवतरला वैकुंठ राणा. डभे गावी. देह सोडूनी अलिप्त झाला. भक्त रूपी मिळूनी गेला. सोय नसे जना पाहण्याला. भक्ती वीण तुझी काही. कोठे पाहू तुझ या जगात. ज्ञान नसे माझी या दृष्टीत. ओळखू कैसा प्रत्यक्षात. तुझला नंगे स्वामी. अहम ब्रह्म परब्रह्म ज्ञान. जना सांगती डोलवणी मान. अहमपणे दुखविती मन. गुरु भक्त कैसे. बोल बोलता वाटे सोपे. कर्मी असती सर्वची पापे. कर्म करिता व्यर्थची मापे. तैसी गुरु कृपा. गुरु वाचुनी मार्ग नाही. संता शिवाय बोध नाही. सत्यावीन मिळणे नाही परमार्थ. नंगे स्वामी सद्गुरुनाथ. ओम बीज देही प्रकाशित. ज्ञान प्रगती होई जगात. स्वयं वाचा. ब्रह्मानंद वासुदेव. ज्ञान स्वरूप आहे देव. आत्मा ईश्वर ठेवा भाव. तैच गुरु कृपा. मनी व्यापिला सर्व कळा. ज्ञानमूर्ती नंगा सावळा. आत्मा ईश्वर घन नीळा. योगी राया स्वामी. योगारूढ जव झाला. समस्वरूपी मिळाला. ओळखू येईना जगाला. नंगे स्वामी. आत्मज्ञानी नंगा सावळा. दृष्टी सुखा राही वेगळा. भक्ती अभक्ती केली गोळा. परी वेगळाची. आत्मज्ञान जया लाधले. सत्कर्म वर्म सर्व मिळाले. ज्ञानापासूनी योग आले. तत्वाचे पूर्ण. ज्ञानाअंगी सर्व रस. पिऊनी घ्यावे सावकाश. सद्भावना योग तयास. परमार्थ मिळे. सुखासाठी सदा तळमळे. सुख दुःख भोग प्रारब्ध बळे. सत्कर्मा वाचुनी कैसे मिळे. करा सत्कर्म सदा. सत्कर्मीच असे सामर्थ्य. तेथेच आहे परमार्थ. आनंद होई यथार्थ ज्याचा त्याला. ज्याची पदवी त्याला. कैसे मिळे दुजियाला. सत्कर्म लीन झाला संत तोची. अंतरी ज्ञानी पिसाचकी. भूती प्रेम संसारी त्यागी. नाम मनी भक्ती अंगी. ओळखती ऐसिया. अमृतमय सदा जीवन. लीन वृत्ती समपूर्ण. अंतरी जोडे ब्रह्मज्ञान प्रेम भावे. प्रेमभावाची किती आवडी. ज्ञान भक्तीची मनी गोडी. भक्त संसारी लक्ष घडी घडी. साधीसी सार. सुख आनंद जना मिळण्या. जना लाविसी भक्ती करण्या. अवतारी कार्य साधण्या. प्रगटला नंगे स्वामी. आनंदी आनंद जगी झाला. भक्तीमध्ये उद्धार केला. भक्तासह सदा वैकुंठाला. रमसी निजधामी. नाम राहिले जगी अमर. भक्तीमध्ये तुझा गचर. नामची साक्षात ईश्वर. नंगे स्वामी. नंगे स्वामी वैकुंठपुरी. चार धाम सप्तपुरी. तीर्थक्षेत्री तुझी श्रीहरी. भक्तास्तव. अनंत नामी तुझी एक.
नामची जगी असे तारक. एकापासूनी झाले अनेक नाम तुझे. नामी नाम सारा सार. ओम नाम मूळ थोर. तयापासूनी 6 शास्त्र 18 पुराणे. बीज नामे मुख्य असती. वाचे मध्ये होई स्फूर्ती. वाचा आहे सरस्वती. नामी पावन. सरस्वती जिव्हे आगरी. 4 वाचा देह अंतरी. 4ही मध्ये वाचा वैखरी. नाम घेण्या. बोल बोलता उच्चार. ध्वनी उमटे बाहेर. वैखरीचा गजर अनंत नामी. नामची जगी अमर. युगायुगी अवतार. देहापासूनी ईश्वर नाम झाले. देह देव नाम मिळाले. देहापासूनी सर्व केले. कर्म गुणे जगी झाले. देह ज्ञान. ज्ञाने देह होई पावन. सकळात ज्ञान समसमान. ज्ञानेची उद्धार होई पूर्ण. ज्ञाने मोक्षही. ज्ञानमुक्ती देव वैकुंठ. सर्वांचे मूळ नामची स्पष्ट. नामाविन दुजी खटपट. व्यर्थ कलियुगी. पुरी धामी पवित्र ठिकाणी. साधू संत जपी तपी ज्ञानी. नाम असे वैकुंठ भुवनी. महिमा नामाचा. नामाचा होतो गजर. धूम धुमले डभे नगर. काटे पूर्णा पवित्र क्षेत्र. मेळा संतांचा. रथसप्तमी महिमा थोर. आनंदित होती नारी नर. नंगे स्वामी नामाचा गजर. काटे पूर्णा क्षेत्री. काटे पूर्णा तीराला. नाम पावन जगाला. ओम नाम घ्यावे वाचेला. गुप्त अंतरी. गुप्त नाम सर्वाठाई. नाम एक अनेक होई. रूपांतर पहा हृदयी. एक नाम. साधू संता नाम अनेक. नामापासूनी मिळे सुख. नामीच नाशे सर्वही दुःख. नाम वैकुंठची. वैकुंठा सम पंढरी. पुंडलिकादी भक्त थोरी. चंद्रभागा भीमा तीरी. नामे पावन. वैकुंठ तेची पंढरपूर. बौद्ध अवतार ज्ञानसार. युगायुगीचाची श्रीधर. विठ्ठल रूपी नामी. विठ्ठल नाम जया चित्ती. नाम भजक भक्त दिसती. दृष्टीमध्ये विठ्ठल वस्ती. सर्वची विठ्ठल. वैकुंठ मूळ तेची पंढरी. तैसीच जाणा डभे नगरी. विष्णू विठ्ठल नंगा श्रीहरी. एकची अवतरला. चंद्रभागा जैसी पंढरीसी. तैसीच काटे पूर्णा डभ्यासी. भाव पुंडलिक प्रत्यक्षेसी. भक्तीचे मूळ. सत्कर्मा परी दिसे प्रत्यक्ष. भक्ती करिता येई साक्ष. ज्ञान होताची प्राप्त मोक्ष. योगा परी. युगायुगाची करीतो रचना. नंगानाथ परब्रह्म राणा. तया कळती सर्वही खुणा. प्रारब्ध कर्मासह. कर्म वर्म कळे साक्षात. देह नाव गावा विरहित. जगी फिरूनी आले डभ्यात. नंगे स्वामी. नंगे स्वामीचे पवित्र नाव. भक्ता लागी प्रत्यक्ष देव. पवित्र केले डभे गाव. तीर्थ काटे पूर्णा. डभे गावी नंगा अवतार. कर्मयोगाचा केला सार. सत्कर्मा लागी योगी थोर. नंगे स्वामी. कर्मयोगाचा ऐका खेळ. सगुण निर्गुण दिसे बाळ. रूपामध्ये बदले निर्मळ. कळे भक्ताला. जैसा सागरामधील मोती. तेजस्वी दिसे अंधारा प्रती. तैसा स्वामी सर्व जगती प्रकाशला. अंतरी दृष्टी भोगी सुख. रूप अरूप नयनी देख. दाही दिशा होती प्रकाशक. दिव्य दृष्टी. रूप तयाचे अणुरेणूत. सोज्वळ ज्योत ज्योतीत. देहीच पाही सर्व जगत. नंगे स्वामी. नयनी ओढी आत्मज्योत. कर्तव्य करी राही अलिप्त. सगुण निर्गुण साक्षात. नंगे स्वामी योगी. सगुण निर्गुण एक झाले.
रूप स्वरूपाशी मिळाले, नाम रूप प्रगटविले जना माझी. भोग भोगिला कर्माचा, देहू गाव संबंधाचा. देही विदेही योग त्याचा, तोडिले बंधन. सगुण रूपी दिसत नाही, निर्गुण कैसा कळत नाही. पाहण्याची जना सोय नाही, भक्तासी साक्षात्कार. भक्ती दृढ जया मनासी, साक्षात्कार देई तयासी. तन्मयतेने गायी नामासी, तेव्हाच भेट जाणा. सांगता येईना अनुभव, भक्ती करुणी पहावा देव. देवभक्तीसी ठेवा भाव, अनन्य रूपे. भक्ती केल्या लागेल गोडी, सांगणे व्यर्थ बडबडी. वेश भक्तीचा परी काबाडी, काय फायदा. सारासार विचार मोठा, भक्ती सत्कर्म अनंत वाटा. अभिमानाचा नसावा ताठा, लीन सदा भक्तीसी. भक्ती करिता सोसावे दुःख, प्रारब्ध भोगी मानावे सुख. भक्ती नामी मनी हरीख, मानावा सदा. देवा नसे सुख दुःख, बरे वाईट कर्म एक. जैसे कर्म तैसा देख, पावे भक्ती परी. स्वचिंता नसे जया प्रती, तोची जाणा जगाचा सारथी. कर्म वर्म जयाचे हाती, तोची जग पालक. अंगी वैराग्य शांती थोर, जगी जाणा तोची अवतार. ओळखोनिया सर्वसार, व्हावे नम्रतेथेची. सद्गुण असे जया प्रती, सत्य भावे तेथे भक्ती. भक्तीमध्ये सर्व शक्ती, मिळे ज्ञानासह. ऐसा समर्थ ज्ञानी योगिया, साधू संता लाविली माया. भक्ती ज्ञानिया वरते छाया, धरी नंगे स्वामी. दास बोले दीनवाणी, समजेना तुझी करणी. लिहिताना विचार मनी, बुद्धी कुंठित. नाथा तुझे स्वयं बोल, ज्ञान असे हे अमोल. जगामध्ये नसे तोल, तुझिया ज्ञानाचा. नंगानाथ निर्गुण सार, योगांतरी तू अवतार. युग माझे मी तू थोर, जगामध्ये. ज्ञानयुग कला कुसरी, आत्मज्ञानिया व्यर्थ सारी. युग आहे जग संसारी, अनंत युगे. ऐसी युगे किती गेले, नामयुग पुढे आले. दृष्टी सुखा बोलाविले, वाचा बंद. वाचा बंद नाम अंतरी, निर्मळ मन भक्ती करी. तेव्हाच परमार्थ पायरी, चढू लागे. ऐसा योग पाहिजे जनासी, 14 चक्र मुक्त होण्यासी. सत्कर्म करावे दीननेशी, माया घालविण्या. भाव असावा रात्रंदिन, माझे जळो मी तू पण. भगवंत नामी मन, माया सोडून. संसार माया नसावी मनात, कर्मी रहावे सदा जागृत. सुषुप्ती मनी स्वप्नात, नामी योग आणावा. पुराणी कथिले ज्ञानियांनी, 10 अवतार कथा करणी. ऐकुनी वागा सत्याचरणी, मन योगे. ब्रह्मानंद सुखदेव, युगामध्ये योगदेव. देवामध्ये ज्ञानदेव, देव जैसाची तैसा. युग कर्म देव झाले, देवापासूनी भक्त झाले. संत महिमा गुण वर्णिले, जगी अवतार. 10 अवतार गेले होऊनी, कर्म वर्म धर्मा ओळखूनी. युग युगासी आले परतुनी, जगामध्ये. 4 खाणी 84 लक्ष योनी, अवतार आले जन्म घेऊनी. परमेश्वर आहे सर्व ठिकाणी, एकची एकला. एकापासूनी सर्व अवतार, 10 अवतार मुख्य थोर. 4 युगी केला व्यवहार, धर्म कार्याचा. धर्म कार्य करण्या युगासी, नंगे स्वामी सगुण देहासी. अवतार कार्य करण्यासी, प्रगटले डभे गावा. सगुण निर्गुण निरंजन, तोची सावळा मनमोहन.
परशुराम नामाभिधान मच्छिंद्र अवतारी. नाथांचा नाथ मच्छिंद्र थोर, जाती धर्मा विरहित ईश्वर. अभेतत्वी समकर्मी सार, प्रिय सर्व जाती धर्मा. ऐसा ईश्वर नंगानाथ, त्रिभुवनी असे समर्थ. धर्म सनातन यथार्थ, जगी आला स्थापण्या. धर्म असे मानवासाठी, धर्मास्तव सदा कटकटी. युगायुगी होत असे कष्टी, धर्म कार्य करिता. कलियुगासी बदलविण्या, अहंकार यवन संहारण्या. सनातन मानव स्थापण्या, प्रगटसी कलंकी रूपे. मन अश्वी स्वार होऊनी, कलंकी रूपे कार्य करूनी. सत्ययुग प्रगटवूनी, भेटसी संत भक्ता. असत्य कर्मा नष्ट करीसी, सत्या मान देऊनी वाढवीसी. मानव धर्म प्रगटवीसी, बोध सत्तेने. कलंकीचा अवतार, सत्यबोधाचा परिवार. सत्य असत्य निरंतर, नरजन्मासी. सत्य असत्य कैसे ओळखावे, कर्म वर्मासी मुळी शोधावे. कलियुगीच असे बरवे सत्ययुग. सत्ययुगी ही युग कली, सर्वामध्ये सर्वची भली. संत जनासी दिसती खुली, ज्ञानयोगे. ज्ञानयोगे साराचा सार, सारात सार मुख्य विचार. तयासी कळे व्यवहार, युग संत भक्ती. सद्भक्ती मूळ पाया, ईश्वराची लागे माया. सत्कर्म गुणतया, मिळती झडकरी. अवतार योगा निरंतर, दुष्ट दैत्यांचा करी संहार. ऐसेची कर्म वारंवार, ईश्वर करीत असे. युगायुगीचा देवनंगा, भक्तजनांचा भवभंगा. धर्म भक्त कार्यासी जगा, प्रकटला डभे गावी. सेवा करावी सत्य भावे, प्रेम सुख अनुभवावे. सत्कर्म करूनी भोगावे, गुरु कृपे सुख. गुरुचरणी असता लीन, तयासी मिळे परमार्थ ध्यान. संसारी होई आनंद पूर्ण, भोगी सुख सदा. भवसागरी होण्या मुक्ती, प्रत्येकी करावी सद्भक्ती. सदा असावी संत संगती, गुरुपदी लीन सदा. ग्रंथी बोध लिहिला सत्य, आचरूनी घ्यावी प्रचित. सत्कर्माविन होईना प्राप्त, सत्य जाणावे. वाचिता भावे पारायण, कृपा करी नंगा भगवान. दुःख दैन्या होई निवारण, होई सुखी. अध्यायी केले कथन, नंगे स्वामी नाम महिमान. अवतार कर्म विवेचन, बोधजनासी. स्वयं बोल नंगे स्वामीचे, ज्ञान असे हे जनहिताचे. विश्वनाथ वदती वाचे, जना लागी. पंडित आणि सखाराम, भक्ती करीती विश्वास ठाम. लिहिण्याचे करीती काम, दोघे मिळूनी. इति श्री ग्रंथ विश्वजीवन, नाथ नंगे भगवान. विश्वनाथ चरणी लीन, वदली वाणी. 39 तमोध्याय गोडहा, ओवी संख्या 110. श्रीनाथ नंगे महाराज समर्थ. श्री दत्तात्रेयार्पणमस्तु. हरे नमः, हरे नमः.